अल्रे रा ना काला करते रे काम करणं तारे डोळे फुटला ते अळे रे तुझ्या बाहेर इथले जळारे बसल्यात रे तुझ्या डोळे फुटलाय रे ते ओढणार रे मुझ्या अंगान 500 लिटर रगत आहे इल्ले पियोंदी अल्रे तिथले रगात आल्याबरोबर आमच्या कॅम्पाने डोनेट कर रे खंय रे कॅम्प परवा ऑगस्टाच्या 13 तारखेर आमच्या किरांतल्या व्हडल्या हॉलांत सकाळी 9 ते 2:15 वरापर्यंत आमच्या इष्टा मॅक्विनाच्या उडासाक आम्ही किरांतल्या युवजनांनी रक्तदान शिबिर असा केला या आणि सहकार दिया तुम्ही पुरा अंगात रे